हे पहा, आता हे मी गोल प्लायवूड घेतलंय आणि त्याच्यावरती हे डिझाईन पूर्ण केलंय. ह्याच्यामध्ये मी डॉटचा वापर नाही केला. मग मागच्या व्हिडिओमध्ये आपण 14x14 डॉट घेतले. हे नुसतं रेषाने डिझाईन बसवलंय. आता हे एमसीलने मी पूर्ण केलेलं आहे. पण आता हे एमसील मी कसं वापरलं हे मागच्या व्हिडिओमध्ये डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक पाहायला मिळेल. ते तुम्ही प्रत्यक्ष बघू शकता की एमसीलचा वापर मी कसा केला. आता एमसील वापरून मी हे डिझाईन पूर्ण केलं. आता ह्याला आपल्याला काय करायचं, रांगोळी द्यायची आहे. त्यामुळे आता आपण हे पूर्ण त्याला फेविकॉल लावायचे. आता आपल्याला आता हे सगळं आपण पसरवलेलं आहे ना, तर मग आता ते सगळीकडे सारखं बसलं पाहिजे ना फेविकॉल, नाहीतर आपली रांगोळी बसणार नाही. मग आता हे सगळं पसरवल्यानंतर ते व्यवस्थित खाचाखोचा जिथे असतील तिथे हा फेविकॉल आपण पसरवून घ्यायचा. आता नुसती पांढरी रांगोळी वापरायची आपण आणि नंतर मग आपल्याला त्याला कलर कसं करायचं तो आपण बघणार. हे आता असंच सुकत ठेवायचं, लगेच उचलायचं नाही. ही रांगोळी जरा सेट होऊ देत, मग असं धरायचं आणि 1-2 तासानंतर त्याला उलटं करायचं. म्हणजे जास्तीची जी रांगोळी चिकटलेली नाही आहे ना ती खाली पडणार. मग आपलं ते रंगवायसाठी ओके झालं डिझाईन. हे आता आपल्याला लगेच नाही रंगवता येणार, आपल्याला हे 2 तास तरी सुकवायला पाहिजे. जे आपण एमसीलने करून घेतलं होतं ना डिझाईन पूर्ण, ते आता आपण पांढऱ्या रंगाने रंगवतोय. 2 कोट द्यायचेत आपण. पहिला 1 कोट आणि नंतर तो सुकला की त्यावरती आपल्याला दुसरा कोट पण द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने हे आपल्याला आता पूर्ण करायचं आहे.